आज रेसिपी मी बनवणार आहे परत. त्या दिवशी ना आपण बनवलेली मम्मी. काय बनवलेली सांग आपण? ती हेल्दी रेसिपी नाही बनवलेली, सर्व ऑइल फ्री रेसिपी, मिक्स स्प्राउट्स, कॉर्न स्प्राउट सलाड. ती कसं रेसिपी मी बनवली पण ढवळत तू होती ना. आपण आधी नमस्ते तरी बोल, तू रेसिपी बनवतोयस ना आता. नमस्ते सर्वांना. आज मी तुम्हाला एक चांगली रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदम मी बनवणार आहे पण मम्मी ढवळणार आहे. ठीक आहे. तर अशीच कमेंट होती की रेसिपी तू बनवली आहेस पण सर्व काम तर मम्मीला काकूला करायला दिलंस तू. शेवटी आई आहे ना. त्याला टॅलेंट म्हणतात ना. ठीक आहे. आजची रेसिपी पण मम्मीच बनवणार आहे आणि आजची रेसिपी अशी आहे की कोळंबी आणली तर ही रेसिपी बनवल्याशिवाय कोळंबीची दुसरी रेसिपी आपण बनवायची नाही. तर ह्या रेसिपीचं नाव आहे, काय नाव आहे रेसिपीचं? कोळंबी मटर तवा फ्राय. तवा फ्राय कोळंबी ही खूप फेमस रेसिपी आहे. कोळंबी मध्ये तवा फ्राय नाही बनाया तो कुछ नाही बनाया. आणि आता तुम्ही सर्व आपले फॅमिली मेंबर्स आहात ना, तर तुम्हाला एक अपडेट द्यायची मला. खूप इम्पॉर्टंट अपडेट आहे ती. आता मम्मी बघा इकडे कोळंबी साफ केली असेल. ती कोळंबी साफ केली आहे, धुवून फ्रीज मध्ये ठेवली होती. आमच्या घरी सर्वात मोठा डिसिजन घेतला गेलाय आता 3 दिवसासाठी. 3 दिवसासाठी मम्मी भात नाही खाणार आहे. ते काय सांगायला कशाला पाहिजे. आज मम्मीचा पहिला दिवस आहे. पहिला दिवस कालचा ट्राय बॉल होता, कसं प्रॅक्टिस साठी होतं. आज मम्मीने 1 दिवस भात नाही खाल्लाय ना, तर काय कसं वाटतंय मी तुला? बरं वाटतंय जरा, म्हणजे हलका हलका वाटतंय. नाही तर पोट आहे ना असं जाड जाड वाटतो फुगल्यासारखं. पोट आतून गेलं लगेच. हा म्हणजे नरम वाटतं, जरा चामडी आहे पोटाची. बघा एक दिवस भात न खाल्ला की असं पोट आतमध्ये गेला. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मम्मीला मी बोललो की 3 दिवस जर तू सतत भात नाही खाल्ला तर तुला मी 3000 रुपये देणार. मग 3000 दिले तर 2 साड्या आणेल ना. पण तुला चॅलेंज आहे. आता तू माझ्या समोरच नाही चॅलेंज ठेवली, मी सर्व युट्यूबर्स आपले जेवढे बघतात त्यांच्या समोर चॅलेंज ठेवली. 3 दिवस. आज आपला पहिला दिवस आहे. ठीक आहे. आज मम्मीने भात नाही खाल्लाय. काल पुरा दिवस नाही खाल्ला, आज नाही खाल्लाय. कालचा ट्राय होता मम्मी. पण तरी पण मी काही एकदा खाल्लं आणि एकदा नाही खाल्ला असं आहे का? पुरा दिवस नाही खाल्लाय भात. नाही तर भाताशिवाय मला चेन नाही पडत. भात नाही खाल्ली तर मला जेवल्यासारखं वाटतच नाही. चक्कर सारखा होतो. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आज मी कोळंबी तवा फ्राय बनवते आहे. पण त्याच्यामध्ये आहे ना मी मटर टाकणार आहे. म्हणजे हिरवे वाटाणे, आपले वाटाणे असतात ना शेंगाचे, ते मी मटर घेतले आहे आणि ते टाकून मी तवा फ्राय करणार आहे कोळंबीची. त्यासाठी मी 2 कांदे घेतले. हे मोठे कांदे आहेत 2. आता कांदे महाग झालेत आहेत ना, म्हणून मी 2 कांदे घेतले. नाही तर याच्यामध्ये आहे ना 4 कांदे पाहिजे. तर ते म्हणजे कांद्याने ती तवा फ्राय होते, भरपूर भाजी होते कोळंबीची. नाही तर कोळंबी आटली की नाही ती बारीक होते आणि भाजी थोडी बनते. मग त्याच्यासाठी मी आहे ना 1 वाटी मटर घेतले. हे साल सोलून मी स्वच्छ धुवून घेतले. 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. ही आहे ना अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कोकणी मसाला आहे. तो असा धक्का लागला ना त्याच्यामुळे तो एकत्र झाला आहे. ते पप्पू मस्ती करतो ना. कच्ची हिरवी मिरची घेतली आहे, 4 आहेत. इथं कढीपत्त्याची पानं घेतले, म्हणजे अशी भरपूरच घेतली आहे कारण ती जेवणामध्ये आहे ना आपण अशीच खात नाही. ती कढीपत्त्याची पानं आपल्या तब्येतीसाठी चांगली असतात म्हणून अशी जेवणामध्ये वापरायची. हे कोकम घेतलंय, 3-4 कोकम घेतले. हे आपल्याला कोळंबीमध्ये टाकायचंय. ही कोळंबी घेतली. ही स्वच्छ धुवून, साल काढून स्वच्छ धुवून मी फ्रीज मध्ये ठेवली होती, म्हणजे उशीर होता ना करायला. त्याच्यासाठी 2 टोमॅटो घेतले आहेत मोठी. हे आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला तेल घ्यायचं आहे. हा तवा बिडाचा आहे, ते आता तव्यामध्ये मी करणार आहे. कमेंट्स मध्ये क्वेश्चन विचारायच्या अगोदर मी तुला क्वेश्चन विचारतो. प्रश्न असे आहेत की जर समजा आपल्याकडे मटर नसेल तर? मटर नसेल तर मुलं काय भाज्या खात नसतील तर त्या भाज्या टाकून द्यायच्या कोळंबीमध्ये. भाज्या जशा आपण काय टाकायची. आता जसं भाजीचं सीझन असेल तर भाज्या वापरायच्या कोळंबी. आता वांगी पण भेटतात, वांगी टाकू शकतो आणि बटाटा टाकू शकतो. आपल्याला तवा फ्राय करायचे मग नुसते कोळंबीच नाही खायची, कोळंबी बरोबर भाज्या पण खायचे. अजून एक क्वेश्चन. आता आपलं कोकम आहे ना, कोकम नसेल तर आपण काय टाकू शकतो? लिंबूचा ज्यूस टाकायचा, नाही तर आमचूर पावडर टाकायची. पण कोकमने एवढी टेस्ट लागते ना
अशी निंबू आणि आमचूर पावडरनी नाही लागत. मी एकदा हॉटेलमध्ये गेलो होतो ना, तर त्यांची रेसिपी मी विचारली होती. त्यांनी त्याच्यात टोमॅटो नाही टाकले होते, तर चालतं तसं? चालतो. टोमॅटो टाकायचे. आता आपल्याला मिळतात आहे तर कशाला सोडायचं. 2 टोमॅटो टाकायची म्हणजे भाजी आहे ना अशी भरपूर होते. आणि टोमॅटो नसेल तर आपल्याला? नसेल तर नसेल, नाही टाकायची. चालेल ना. आता हे सर्व प्रश्न ना मी तुमच्यासाठी विचारले ना. ठीक आहे. जर तू ही रेसिपी टाकलीस ना तर कमेंट मध्ये हा क्वेश्चन तर नक्कीच येणार मम्मी, की हा बिडाचा तवा कुठे भेटेल आम्हाला? ते डोक्यावरनं घेऊन येतात ना माणसं, गोणपाडात बांधलेला असतो आणि असे डोक्यावर घेऊन पुरुष माणसं विकायला येतात. हा लोखंडी तवा आहे ना आपला? हा लोखंडी बिडाचा तवा आहे. ह्याच्यात नॉर्मल तव्यापेक्षा ह्याच्यात रेसिपी चांगली होत्या. जशी नॉर्मल भांड्यापेक्षा आपल्या मडक्यात चांगली होती ना, तशी बिडाच्या तव्यामध्ये आणि आम्हाला भेटला ना तर एक कमेंट अशी होती, आपलं नाही ना, एक कमेंट अशी होती की मावशी तुम्ही आमच्यासाठी घेऊन ठेवा आणि आम्ही तुमच्याकडे येऊन घेऊन जातो. जवळ असेल तर चालेल, आम्ही घेऊन ठेवू. आता मी तव्यामध्ये तेल टाकलाय आणि त्याच्यामध्ये आहे ना कांदा आणि कढीपत्त्याची पानं टाकते. पहिला आहे ना मी कांदा टाकते, कारण कढीपत्त्याची पानं टाकली ना की तडा उडतात. आता कांदा थोडा चांगला फ्राय व्हायला द्यायचा. थोडा नरम झाला ना, मऊ झाला की त्याच्यामध्ये आपल्याला वाटाणे, हिरवी मिरची हे सगळं साहित्य टाकायचं आहे. तुला उखाणे आणि मणी येत असतील ना? हा येतात ना भरपूर. हो. आता बघा 26 जानेवारी येते, तर आम्ही असं ठरवलंय की आपल्या सबस्क्रायबरनी आम्ही आमच्या नेबर्सला खूप फेमस केलं. आमच्या नेबर्सचे खूप व्हिडिओ दाखवले. आता आम्ही आपल्या चॅनलवर तुम्हाला दाखवू. तर तुम्ही काय करायचं, तुम्ही कोणतेही नावं घेणं काय म्हणतात त्याला? उखाणे. 5 उखाणे, एका बाईने 5 उखाणे आम्हाला पाठवू शकतात व्हिडिओ बनवून. आणि व्हिडिओ कसा एकदम प्लेन असा पकडायचा, मोबाईल सरळ नाही पकडायचा, मोबाईल असा पकडायचा, आडवा पकडायचा. हा. आणि तो एक बाई म्हणजे एक फिमेल 5 तरी मोबाईल पकडायला सांगायचं आणि आपण चांगलं नटून उभं राहायचं, चांगलं नथ घालून. आता तुम्हाला फेमस व्हायचं आहे ना आमच्या व्हिडिओ मध्ये. आम्हाला वाटतं असं की आपले सबस्क्रायबर आहे त्यांना पण आपण फेमस करूया आमच्या बरोबर. तसं आहे ना, चांगल्या बाईने आहे ना चांगली साडी घालायची. आता आपण हळदी कुंकाला कसं सजतो तसं सजायचं, 5 मिनिटासाठी सजायचं आणि 2-4 नावं आहेत ना पाठ करायची उखाणे. आणि एकाला मोबाईल पकडायला सांगायचं आणि आपण आहे ना मस्तपैकी उखाणे बोलायचे. 2-3 उखाणे, एका बाईने 2-3 उखाणे बोललात ना तरी पण चालेल. मॅक्झिमम 5. तुम्ही 5 आम्हाला ईमेल करावा लागेल तुम्हाला. हे रिक्वायरमेंट आहे की तुम्हाला आमच्या ईमेलवर, आणि ईमेल तुम्हाला shubhangi@gmail.com हे तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसेल. ह्या ईमेलवर तुम्हाला आम्हाला 5 व्हिडिओ पाठवायचे. मॅक्झिमम 5 एक बाई पाठवू शकते, एक फिमेल 5 उखाणे म्हणून पाठवू शकतात. आणि तुम्हाला परत सांगतो, आपले व्हिडिओ खूप जण बघतात. आपण नॉर्मली कुठे हल्दी कुंकूला गेलो तर किती बघणार आहे तुम्हाला? 100, 50, 60, 100, 150, 200 बस. पण आपण जर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही दिसाल ना तर आपल्याला 20-30 हजार माणसं बघणार. तर त्या हिशोबाने तुम्ही ड्रेसअप करा, चांगले ड्रेसअप करा, चांगलं व्यवस्थित एकदम. जरी तुम्हाला त्यावेळी कोण बघत नसेल पण व्हिडिओ दागिने नसतील तरी खोटे घालायचे, जेवढे आहेत ना घरी सर्व घालायचे तेवढ्या पुरते. हा, तयार व्हा. आणि पण एक रिक्वायरमेंट आहे, तुम्ही जो उखाणा किंवा मनी जेव्हा नाव घ्याल ना तुम्ही, तो जास्त मोठा पण नाही पाहिजे आणि जास्त छोटा पण नाही पाहिजे. आणि ते मेथीत भाजी मेथी करू नका ते फक्त. ती मेथी नाही ते बोलतात ना, भाजी ते पुरुषाचं नाव आहे. शेपूची भाजी मेथी पुरुष घेतो, पुरुष नाव घेतो. जर मेल पर्सन पण असतील तुम्ही पण नावं घेऊ शकता. हा, कारण आता बघा ते आता रीतिरिवाज चालू झाले, लग्नाच्या आतमध्ये घेत नाही मग आपल्याला. नाव घ्या, पहिलं नाव घ्या बोलतात. हा, जर तुम्हाला पण आता चान्स देतो मी. तुम्ही सर्वांनी आम्हाला ईमेलवर पाठवा आणि 26 जानेवारीला आपल्या रिपब्लिक डेच्या दिवशी आम्ही तो व्हिडिओ रिलीज करू. आणि कोण कोण म्हणी आणि उखाणे म्हणजे नावं घेऊन पाठवणार आहेत आम्हाला, ते आम्हाला कमेंटमध्ये पण सांगा. आणि ईमेलवरच पाठवा तुम्ही आम्हाला. आणि व्हिडिओ जरा हलू नका जास्त, म्हणजे व्हिडिओ जरा चांगला ठेवायचा. जरा असा हलतो तरी चालेल, पण जेवढं होऊ शकतं तेवढा व्हिडिओ असा पकडून व्हिडिओ फोटो काढा. मोबाईल आहे ना असा आडवा पकडायचा, असा उभा नाही पकडायचा. मोबाईल आडवा पकडला की सेम आपली सर्व बाजू येते. जरी तुम्हाला येत नसेल, परत सांगतो, जरी तुम्हाला येत नसेल तर गुगल करा, कोणाला विचारा, काही करा. पण तुम्ही पुस्तकामध्ये बघून वाचून, म्हणजे पुस्तक दाखवायचं नाही खाली, पुस्तकामध्ये बघायचं आणि इथे बोलायचं. असं वाटलं नाही पाहिजे की आपण बघून बोलतोय किंवा आपण स्क्रिप्ट केलंय. त्याला पाठ करा आणि मग तो व्हिडिओ बनवून आम्हाला पाठवा. म्हणजे एका लेडीजने ना 5 उखाणे बोलायचे, 5 म्हणजे मॅक्स 5 नाही तर तुम्हाला काय ते एकच जण 10-20 पाठवतील. का 5 बोलतोय? कारण
असं होणार आहे की सेम सेम पण येणार आहेत. तर जर बेस्ट असतील ना, तुम्हाला एक सांगतो, ते उखाणे मी पहिले उचलणार जे हसवतील जास्त. हा, जे हसवतील आणि जे एकदम अट्रॅक्टिव्ह असतील ना, ते उखाणे मी पहिले घेताना पण कसा चेहरा हसरा ठेवायचा. म्हणजे आपण 4 चौघीमध्ये आपण बसलोय आणि गंमत करतोय, बोलतोय, अशा पद्धतीने हसत आपलं हसत खेळत आपण उखाणे घ्यायचा. हा, आणि कोणी घाबरून तुम्हाला गन पॉइंट वर असं बंदूक ठेवून ठेवली तसं नका करू. तसं नका करू. परत सांगतो, उखाणे एकदम अट्रॅक्टिव्ह असले पाहिजे आणि अशी उखाणे घ्या ज्याच्याने माणसं हसतील, किंवा प्रेझेंट सिच्युएशन वर तुम्ही उखाणे घ्या. ठीक आहे. आता आपल्या नेबरशी झाली सर्वांना फेमस करून, आता तुमची बारी. तुम्हाला आता पण फेमस करूया. बोलता बोलता आपला कांदा पण मस्त फ्राय झालाय. आता याच्यामध्ये आहे ना मिरची टाकते आणि वाटाणे टाकते. म्हणजे वाटाणे आहे ना जरा कांद्याबरोबर चांगले फ्राय होतील. आणि आपले कच्चे वाटाणे आहेत ना हे? हे कच्चे वाटाणे. आता तरी आपल्याला किती मिनिटं ढवळायला लागतील? 2 मिनिटं ढवळायचे वाटाणे शिजेपर्यंत. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना तवा फ्राय म्हटलं ना की त्याच्यावर झाकण नाही ठेवायचं, असं फ्राय करतच राहायचं. उखाण्याच्या ह्याच्यावरती अजून एक प्रश्न पण तुम्हाला पडला असेल की जर माझं लग्न नाही झालंय किंवा माझं लग्न नाही झालं तर मी उखाणे तुम्हाला बोलून पाठवू शकते का किंवा पाठवू शकतो का? हो, तुम्ही पाठवू शकता. माझं लग्न नाही झालं, मी कसं उखाणं सांगू, असं होतं. भाजीत भाजी मेथीची टिंब टिंब माझ्या प्रीतीची. हा, आता तुम्ही पाठवू शकता. हा, दुकानं सांगायचं आणि मध्ये टिंब टिंब द्यायचा. म्हणजे एवढं तुम्ही पण फेमस व्हाल ना. वाटाणे आणि मिरची टाकले, 3-4 मिनिटं झाले, चांगली ढवळते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी टोमॅटो टाकते. टोमॅटो चांगली फ्राय झाली ना की त्याच्यामध्ये आहे ना बाकीचे मसाले टाकायचे आणि आलं लसूणची पेस्ट टाकायची. पहिले आलं लसूणची पेस्ट का नाही टाकली, हे फ्राय होईपर्यंत आहे ना त्याचा स्वाद निघून जातो. आता बघा इकडे आपले वाटाणे आणि टोमॅटो शिजतात आहेत. तोपर्यंत तुम्हाला एक सांगायचं राहिलं, जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाठवाल ना आम्हाला, तेव्हा तुम्ही त्या ईमेलवरती व्हिडिओ सकट तुमचं नाव पण पूर्ण पाठवा. व्हिडिओमध्ये नाव नाही म्हणाला तरी चालेल, पण फक्त तुमचं नाव लिहून पाठवा आम्हाला ईमेलवरती. व्हिडिओमध्ये दिलला न दाखवलं तर कायच नाही दाखवलं. बघा हार्ट बघा कसं पंप होतोय बघा. कोण आहे पाहिजे तुम्हाला? ही आमची दिल आहे. हे सगळं टाकत आहे ना वाटाणे शिजतात बरोबर. आता ह्याला मम्मीला ढवलत परत 3-4 मिनिटं झाली आहेत. हा, आता त्याच्यामध्ये आहे ना मी आलं लसूणची पेस्ट टाकते. ते बघ असं बाजूला करायचं जरा आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची. आणि ते आपल्याला कसं हे सर्व फ्राय करायचं आहे ना, त्याच्यामुळे ते सगळं फ्राय होतो बरोबर. आधी मसाले नाही टाकायचे, कारण काय माहिती आहे मसाले टाकले ना की खाली तव्याला ना चिपकतात मसाले. म्हणून फ्राय करायच्या आधी सर्व फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे आपले गरम मसाला, हळद, मिरची मसाला हे सगळे नंतर टाकायचे. आता ही आपली मटर टोमॅटोची भाजी झाली. आपल्या याच्यामध्ये मीठ टाकलं ना ही एक प्रकारची एक भाजी झाली कोलंबी न टाकता. 2 मिनिटं झाली आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून ढवळत राहिले. आता त्याच्यामध्ये मसाले टाकते. ते मसाले टाकल्यावर आहे ना थोडं ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी कोलंबी टाकते. कोलंबी आणि कोकम. आता लगेच त्याच्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता याच्यामध्ये सगळं साहित्य टाकलंय, काही सुद्धा नाही राहिलंय. आता फक्त आपली कोथिंबीर राहिली आहे. ही पण एक प्रकारची हेल्दी रेसिपी झाली मम्मी. सर्व टाकलं ना तू त्याच्यामध्ये? सर्व टाकलं. सर्व जेवणामध्ये आहे ना सर्व आयुर्वेदिक गोष्टी आहेत. आपल्या गरम मसाल्यामध्ये सगळं आहे. लवंग, दालचिनी, काली मिरी हे सर्दी खोकल्याला उपयोगी असतात ना, ते सर्व वस्तू आपल्या गरम मसाल्यामध्ये असतात. त्याच्यासाठी आपण आहे ना प्रत्येक आपल्याला जेवणामध्ये भाजीमध्ये गरम मसाला वापरायचा. ह्याला पण 3-4 मिनिटं ढवळत राहणार. हे आता म्हणजे कसं जरा शिजायला पाहिजे ना कोलंबी. या रेसिपीला पण झाकून नाही ठेवत का? तवा फ्राय म्हणजे आहे ना त्याला झाकायचं नाही, फ्राय करत राहायचं आपल्याला. आता फ्राईड राईस कसं बनवतात तसं हे असं फ्राय करतच राहायचं. याच्यात वाटून काय टाकायचं नाही, सगळं असं कच्चं सगळं टाकून ढवळत राहायचं. आता बघ त्याला पाणी सुटेल. त्याच्यामध्ये ना कोलंबी शिजते. आपण जे वाटाणे घेतले आहेत ना ते आपण कच्चे वाटाणे घेतले बरोबर? हा, कच्चे घेतले.
आणि तू एक रेसिपी दाखवली होती ना त्याच्यात तू आपण फ्रीजमध्ये बॉईल करून ठेवतो. हा. आम्ही जे साठवलेले होते ना वर्षभर वाटाणे ते आमचे संपले. समजा ते असते बॉईल केलेले तर याच्यात टाकले असते तर टाइम कमी लागला असता आपल्याला. कमी लागला असता आणि आपलं कच्चे टाकले ना की ते शिजवत राहायला टाइम लागतो. पुन्हा तर तुम्हाला मी सांगते, तुम्हाला कमी टाइम असेल ना तर तुम्ही काय करा, पहिले वाटाणे बॉईल करून ठेवा, म्हणजे थोडे एक कड काढून शिजवून ठेवायचे आणि नंतर ते त्याच्यामध्ये फ्राय करायचे, म्हणजे लगेच आपली रेसिपी लगेच बनते. कशी वाटते भाजी? सॅलड सारखी एकदम झणझणीत, एकदम मस्त फ्राय झाली आहे. आता तव्याला लागायला लागली ना, हे बघ असा मसाला लागायला लागला ना आता की आपली फ्राय झाली समजायची. बघ आता आणि तो लागला ना की आता चांगला करवडून घ्यायचा तळापासून, चांगला काविलच्याने घासून घ्यायचा मसाला. पण तो लागलेला मसाला आहे ना त्याची टेस्ट चांगली लागते, अजून चव वाढते त्याच्याने, अजून चव वाढते आणि एकदम दिसायला तर भारी झालं. कशाला आपल्याला हॉटेलमध्ये जायची गरज आहे मम्मी? हा अशी करायची. आता याच्यामध्ये आहे ना आता भरपूर सारी मी कोथिंबीर टाकणार आहे, म्हणजे कोथिंबीर आहे ना चांगली असते खायला, त्याच्यासाठी आपलं भरपूर कोथिंबीर टाकायची. असे भाज्या आहे ना, अनेक प्रकारची भाज्या असे भरपूर भाजीमध्ये टाकून खायचे. आता मी याच्यामध्ये आहे ना करी मेथीची भाजी टाकणार होते, म्हणून वाटाणे टाकले. आता आपली भाजी बघा मस्त एकदम छान झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला आहे ना पप्पू खाऊन दाखवेल कशी झाली आहे ती. तर आता इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. एकदम आपल्या इकडे कसे बाहेर स्ट्रीट फूड आपण म्हणतो ना, जेव्हा रस्त्यावरून जातो आपले मोठे डबे ठेवलेले असतात आणि त्याच्यावरती आशेच असतं सर्व काय है ना, तसंच वाटतं एकदम भारी. आता ते वाटाण्यामुळे तर हिरवं कलर अजून चांगलं वाटतं त्याच्यात. आता तुम्हाला मी पहिली टेस्ट करून दाखवतो रेसिपी कशी झाली. आणि एकदम गरम आहे बघा, वाफ दिसते तुम्हाला. जेव्हा आपण कोलंबी बनवतो ना तेव्हा आपण मीठ कसं थोडा कमी टाकायचा, कारण कोलंबी आहे ना आलते. अशी मेथीची भाजी वगैरे कशी बनवतो ती कशी कमी होते, त्याच्यासाठी कोलंबी पण आहे ना अशी थोडीशी होते. एवढी दिसते एवढी, पण बनवल्यानंतर आहे ना एवढी थोडीशी होते. म्हणून मीठ आहे ना थोडा अंदाजाने टाकायचं. रेसिपीची चव एकदम नेहमीप्रमाणे एकदम भारी झाली. रेसिपी एकदम झणझणीत झाली. तुम्ही आता आपल्या वाराला किंवा जेव्हा जर उद्या खात असाल किंवा आज खात असाल तर तुम्ही नक्कीच आणा. आणि कोलंबी तवा फ्राय तुम्ही पण बनवतच असाल, पण अशी आपण व्हरायटी ऍड करत राहायची. व्हेजिटेबल्स म्हणजे मम्मीने कसं मटर ऍड केले, आपण त्याच्यात वांगी ऍड करू शकतो, आपण त्याच्यात वेगवेगळे व्हेजिटेबल्स ऍड करू शकतो. असे व्हेजिटेबल्स ऍड करा भाज्या. हा, म्हणजे आपलं कसं सर्व न्यूट्रिशन वाढतं आपल्या सर्व डाएट मध्ये. रेसिपी नेहमीप्रमाणे एकदम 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 भारी झाली. अशी रेसिपी तुम्ही पण बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा ही रेसिपी कशी वाटली. आणि जे मी तुम्हाला सांगितलं आहे की नावं घेऊन आम्हाला पाठवा, तर तुम्ही ईमेलवर नक्कीच पाठवा. चांगले कपडे घाला, व्हिडिओ जास्त हलवू नका, व्हिडिओ कॅमेरा असा ठेवा आणि तुमचं नाव सुद्धा आम्हाला पाठवा. आता 2-3 दिवसात जर पाठवलात ना तर कसं 26 जानेवारीला तुमचा व्हिडिओ येऊ शकतो.